कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. बसाचे स्टिअरिंग तुटिल्यान बस थेट गड्ड्यात. कारवार. अंकोलच्या हारवाडाकडे वयच्या सरकारी बसचे स्टिअरिंग तुटिल्यान बस थेट गड्ड्यात घुसली. या घटनेत बसातले प्रवासी थोडक्यात वाचिले असून सुदैवान कसली जीवितहानी जालना. ही घटना सकाळी 8:30च्या सुमारास घडली. अपघात जावच्या प्रवाशांमध्ये भयाचे वातावरण झाले. जाल्यार सगळे प्रवासी सुरक्षित आशिल्ल्याचे सांगले. मात्र या घटनेमुळे संबंधित विभागाच्या निष्काळजीपणाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त जाती असा. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार बसातल्या तांत्रिक बिघाड आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनांबाबत अनेक संबंधितांक माहिती दिली, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले. शाळेतली भुरगीं आणि पालकांन विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी वापरच्या बसच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली असून ताबडतोब योग्य उपाययोजना करची मागणी केली. कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेका एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा. दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. जिल्हा आणि तालुका कुणबी समाजाच्या वतीन कुणबी उत्सव 2025-26चे आयोजन. कारवार. जिल्हा आणि तालुका कुणबी समाजाच्या वतीन कुणबी उत्सव 2025-26चे पहिले आयोजन मंगळवार 10 फेब्रुवारीक जोडा हांच्या कुणबी भवनात करतले, अशी माहिती जिल्हा कुणबी समाजाचे अध्यक्ष सुभाष गौडा हांणी दिली. तेमी कुणबी भवनात आयोजित केल्ल्या पत्रकार परिषदेत उलयताले. उत्तर कन्नड, विशेषतः जोडा तालुक्यात बहुसंख्येन वास्तव्याक आशिल्ल्या कुणबी समाजाची समृद्ध आदिवासी संस्कृती, परंपरा, सण, उत्सव आणि विवाह पद्धती आज लोप पावती आसात. या संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करून फुडली पिढीपर्यंत पावोवच्या उद्देशान हो उत्सव आयोजित केला, असे त्यांनी सांगले. हो कार्यक्रम तालुका कुणबी समाजाचे अध्यक्ष प्रेमानंद वेळीप हेमगेल्या अध्यक्षतेसकल जावचो असून खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी, आमदार आरवी देशपांडे, गोवा मंत्री रमेश तवडकर, माजी मंत्री आनंद असनोटीकर सहित अनेक मान्यवर उपस्थित असतले. उत्सवात पारंपरिक गायन, नृत्य, सण, समारंभ, विवाह परंपरा आणि नाटी वैद्यकीय पद्धतीचे सादरीकरण जावचे असून समाज बांधवान पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येन सहभागी रावचे असे आवाहन केला. ಜಿಲ್ಲಾ ಹಾಗೂ ತಾಲೂಕು ಕುಣಬಿ ಸಮಾಜದ ಸಹಯೋಗದಲ್ಲಿ ಇದೇ ಬರುವ ಮಂಗಳವಾರ 10/2/2026 ಕುಣಬಿ ಭವನ್ ಜೋಡದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಬಾರಿಗೆ ಕುಣಬಿ ಉತ್ಸವ ಎನ್ನತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಿದ್ದೀವಿ. ಸದರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು ಬುಡಕಟ್ಟು ಕುಣಬಿಗಳ ಸಂಸ್ಕೃತಿ, ಅವರ ಸಂಪ್ರದಾಯ, ಆಚಾರ, ವಿಚಾರ ನಶಿಸಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಆ ನಶಿಸಿ ಹೋಗತಕ್ಕಂಥ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಹಿಡಿದಿಟ್ಟುಕೊಳ್ಳಬೇಕು, ಅದರ ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಾಡಬೇಕಂತ ಪರಿಕಲ್ಪನೆಯಲ್ಲಿ ಒಂದು ಉತ್ತಮ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಕುಣಬಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜಿಸಲಾಗಿದೆ. कारवार शहरातल्या कोंकण खारवीवाडा काजूबाग हिंगा आशिल्ल्या श्री ब्रह्मदेव आणि श्री दुर्गा मारिकांबा देवी आणि सहपरिवार देवाच्या जत्रा महोत्सवाक राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी भेट देऊन देवीक फूट भरली. देवाचे दर्शन घेतले आणि भक्तिभावान विशेष पूजा केली.
तसेच सगळ्या जनतेक सुख शांती आणि समृद्धी मिळू अशी प्रार्थना केली। या वेळार वडच्या माजी नगरसेविका रोशनी माळसेकर, देवस्थानचे अध्यक्ष कृष्णा बानावळी आणि गावातले नागरिक उपस्थित आशिल्ले। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। मंदिर हे गाव आणि समाजाक एकत्र बांधून दवरची पवित्र शाळा। आमदार R.V. देशपांडे, कारवार। मंदिर हे फक्त उपासनेसाठी न्ही तर ती गाव आणि समाजाक एकत्र बांधून दवरची पवित्र शाळा असा, असे प्रतिपादन आमदार R.V. देशपांडे हेमी केले। मंदिरा लागून संस्कार, परंपरा, शिस्त, एकोप्याची भावना तसेच सामाजिक बांधिलकी निर्माण जाता असे तेमी सांगले। तेमी रामनगर हिंगा 2025-26 या आर्थिक वर्षातल्या मुख्यमंत्री मूलभूत सुविधा विकास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या श्री तुळजाभवानी मंदिर जीर्णोद्धार आणि समुदाय भवनाच्या बांधकामाच्या पायाभरणी कार्यक्रमात उलयताले। पुढे उलयताना तेमी सांगले की ह्या विकासामुळे रामनगर वाठारातल्या धार्मिक आणि सामाजिक पायाभूत सुविधाक बळकटी मिळतली आणि समाजाच्या सर्वांगीण विकासा खातीर ही कामां उपयुक्त ठरतली असे आमदार R.V. देशपांडे यांनी स्पष्ट केले। ह्या कार्यक्रमात मराठा जगद्गुरू श्री मंजुनाथ भारती स्वामीजी, काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष मारुती पाटील, उत्तर कन्नड छत्री मराठा परिषद अध्यक्ष V.G. देसाई, कार्यदर्शी मल्हार राणे, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक नेते, पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येन हजर आशिल्ले। ह्या कार्यक्रमात वारकरी संप्रदायातल्या व्यक्तीचो आमदार R.V. देशपांडे हांगेल्या हातीन सत्कार करून गौरव केलो। हरि ओम, नमस्कार। ऍक्च्युली प्रोग्राम साहेब बोलायला पाहिजे, त्यांनीच बोलणार आहेत, 2 शब्द मात्र। खूप सुंदर हा प्रोग्राम आहे, कारण आपली भारतीय संस्कृती, भारतीय सभ्यता, भारतीय दार्शनिक शास्त्र, भारतीय आध्यात्मिक शास्त्र नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।